माजी आमदार आप्पासाहेब गोगटेंचा जन्मशताब्दी सोहळा देवगडात पार पडला। यावेळी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची खास उपस्थिती होती। नितीन गडकरी भाषण द्यायला व्यासपीठावर आले। भाषणाला सुरुवात झाली आणि अचानकच त्यांचा कमांडो व्यासपीठावरच कोसळला। नेमकं व्यासपीठावर काय घडलंय पाहूया। माझे मित्र प्रमोद जठार, श्री प्रभाकर सावंत, आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।